माझा घाट झोपी गेलाय, पण एवढ्या मध्यरात्रीच्या वेळी माझ्या सदनाच्या ठिकाणी आणखी अरे आशीर्वाद कांचनपूरचा ओळखलं? सर सेनापती शूरसेन होय ना? पण मला सांगा, एवढ्या या मध्यान्ह रात्रीच्या वेळी माझ्या महालापर्यंत आपण आलात महत्वासाठी. महत्वाचं कारण? आणि ते महत्व काय असेल माहितीये का? माझ्या बाळाला काय सांगतो? तोच मला हवाय. कोण? तुमचा बाळ. त्याच्यासाठी आम्ही इथपर्यंत धाव घेतली. पण कशासाठी? नाही नाही, हे पा, माझा बाळ जर तुम्हाला पाहायचं असेल, दुरून पाहण्याचं कर्तव्य करा. माझ्या बाळाचं गोजीरवाणं स्वरूप तुम्हाला जर का पाहायचं असेल आणि तुमच्या नयनाचं पारणं जर फेडून घ्यायचं असेल, आनंदानं पहा. शेवटचा पाहून तू घे, काय? कारण आता तो मरणार आहे माझ्या हातून. म्हणजे महाराणी सरकार, मी सामान्य माणूस म्हणून इथं आलो नाही. तू काय झालं? काय तुमचा काळ म्हणून आलोय. माझा काळ? तुमच्या सौभाग्याचे धनी महिपाल याला मी हार माझ्या सौभाग्य देवतेला तुम्ही कारण असं कोणता अपराध केला? हे आमच्या राजकर्त्याचे मांडिक होते, आमच्या राजाचा उजवा हात होते. तो उजवा हात प्रथम तोडीला, त्यांची शक्ती कमी केली. आता मी तुम्हाला सांगते, ज्या दिशेने माझा नवरा गेला त्या दिशेने माझी जाण्याची तयारी. पण मला सांगा, अशी विश्वाच्या पाठीवर कुठली आई खाटी हृदयाची एक वेळ कुठली आई आपल्याला असताना धन द्रव्य देण्याचं कर्तव्य करीन, पण हाडा मांसाचा गोळा कुठली माता कधी देईल? मला मानतोय. आणि म्हणून सांगते, ज्या बाळाला मी जन्म दिलाय तो माझा बाळाची आहे, नाही आपला. आईची माया जागृत झाली, आईचं काळीच पाझरलं. आम्ही मान्य करतो. अगं, वासराच्या माग वाघ लागल्यानंतर गाय सुद्धा त्या वासराशी संघर्ष करतात. त्याला जेरी सांगते, वाघालाही जेरी सांगण्याची हिंमत अगं त्या गायीत असते. पण आज या वाघाशी सामना तुझा होणार आहे. अरे एवढा खाटी हृदयाचा बंधय, स्वार्थ माणसाला, अरे माझं सौभाग्य माझ्या मधलं दूर केलं. स्वार्थासाठी मी व्यक्तीने मला प्राप्त करून देण्याचं पोराला माझ्याकडे नाही. मी माझा पोर तुझ्या तोंडी नाही करणार. नादाला विचार करू नको. अरे तू लहानसा बाळ आहे. एक वेळ माझ्या नवऱ्याने तुझा अपराध केला असेल, काही क्षण मी सुद्धा आपले अपराधी असू शकेल. पण ज्या पोराला काही कळत नाही, या विश्वाचा ज्याला ज्ञान नाही, तो माझा पोर तुझा अपराधी नाहीये रे. माझ्या बाळाला मारून नकोस रे. माझी सवय वाईट आहे. मी आता मागून पाहतो, दिला तर ठीक, नाही तर हिसकावून घेतो. महाराज सरकार द्या, नाही द्या तुझ्या बाळाच्या तुकड्याला. एक वेळ माझी जीवन जिंदगी संपली तरी चालेल, पण मी तुझ्या तोंडीत करेन. आवाज कधी ऐकून घेत कोणाला दे, कोणाला दे, कोणाला दे. अरे आई असं तुझ्या डोळ्यात, अरे तुझ्या आईच्या जागी मी पूज्य. अरे आज तुझ्या डोळ्यात भीक मागते या माझ्या पोरासाठी. अरे माझा पोर या वंशाचा वारस, या वंशाला दिवस जिवंत ठेवा. हे प्रसंगी तुला जिवंत ठेवी, पण या तुझ्या पोराला नाही माझ्या पोराला, नाही माझ्या पोराला, माझ्या पोराला माझ्याशी संघर्ष. लहान पोराची आई मेल्यानंतर काय दुःख होत
ते मोठेपणी माणसाला कळतं. पण आज तुझ्या आईला मारून शांत बसणार नाही रे चांडा. तुझ्या आई नळीचा घोट घेईन पण इथं नाही. ठरलेल्या संकेतस्थळी शेवटचा क्षण. अरे या विश्वात आलास केव्हा आणि या विश्वाचा निरोप घेतोयस केव्हा. लहान मला सर्व राजघराणे संपवायचे. राजघराण्याचा मी वैरी आहे आणि म्हणून तुला ठार मारण्याचा माझा बाल हत्या करून मी माझ्या माती पाप घेणार नाही. कारण राजघराण्याला सुरुंग लावण्यासाठी अनेक पाप करायचे. मग माझ्या सान्निध्यात हिल्ल जमानती कटिक मांग आहे. बोलवावं त्यांना. अरे भिल्ला सरकार नमस्कार करतूया, नमस्कार करतूया, नमस्कार करतूया. होईल कल्याण. आणि सरकार आता खैदान पडलंय नाही पडलंय इतक्यात तुमची कानाकडे साथ होतली. धावपळा तुमच्यापर्यंत येईल. सांगा काय काम काढलं. अरे काम महत्वाचं आहे. काय महत्वाचं. आणि सरकार महत्वाचं काम म्हणजे लग्न घराचा काम. नाही! अरे बापरे. मंडपाचं काम नाही. आणि सरकार तुम्हीच सांगलात महत्वाचं काम. महत्वाचं म्हणजे जबाबदारीचं काम आहे. हा जबाबदारीचा. होय. मग सांगा आता कसला जबाबदारीचा काम. एकच. आतापर्यंत अनेकांना ठार मारिलंस. होय अनेकांचे मुर्दे पाडिले. बरोबर. पण ज्यांना तुझ्याशी प्रतिकार केला त्यांना मारिलं. होय. मग आज ज्याला मारायचं आहे ना हा. तो तुझ्याशी प्रतिकार करणार नाही. माझ्या बरोबर लढातो नाही आणि माका मारू गुंटो धावतो नाही. नाही. मग सांगा असो कोण इतको भला एकच. राजा महिपाल यांचा सुपुत्र आमच्या मांडलिकाचा पो उचलत्या चिमुरड्याला. सरकार तुमच्या पाया पडतंय झालं तरी पण या पावल्या पराग मारून माझ्या कपाळावर पाप नको पाया पडतंय तुमच्या. या क्षणी तो बाजूला राहील. त्याला मारण्याची हिंमत माझ्यातही आहे. देवा. पण तुझा विचार कर. म्हणजे तुझ्या सई तुझ्या बायका पुरांची दत्तक केली जाईल. नको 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 धनी तुझ्या सरकार. घरादारावर गाढवाचे नांगर फिरवले जातील. आमच्या घरादारावर गाढवाचे नांगर फिरवून आमच्या घरादाराचा वाटोळा करू नको. मग बोल. त्या दुसऱ्या पराग तरी बोले आणि ह्या काम सोपं नाही. नाही. हे राजकारण आहे. हे द्यावा. या राजकारणात या कानाची खबर या कानाला कळता उपयोगाची नाही. तुला कळलेलं आहे तेव्हा त्याच्याबद्दल तुला जो मोबदला हवा तो मोबदला द्यायला मी तयार आहे. उचलत्या पोराला. नाही उचलोय तर मारतली. होय उचलय तर कसं बसं सुटतल. होय तरी सरकार होय पण माका सांगा हो ह्या जर मी पोरा घरात मारलोय तर माका काय देतला बघा. काय पाहिजे. काय देतला तुम्हीच सांगा काय देतला असता. अरे तुला एक ग्राम देऊ. काय झाली आणून सांगतात माका एक दराम देईन. ओ 10 दरामा खालाय तरी जमिनीचो बाजूक सर नाही. इथंच घोटाळा होतो. ग्राम म्हणजे गाव. मी तुला बक्षीस म्हणून एक गाव देईन. एक कमी पडत असेल 10 देईल. बक्षीस सुनान माका तुम्ही 10 गाव देतला. हो. माका वाटला 10 दरामा देतला काय का. नाही बोल. मान्य होय. होय ना. होय. मग उचल. जा त्या पोराला घेऊन मानेला लाग लावून
सरकार ही माझ्यावर तुम्ही जबाबदारी सोपायलात अगदी काटेकोरपणे पार पाडीन आणि धावत पळत तुमच्या शोरसेन म्हणतात दगा फटका होईल, सांगितलेल्या कामात कसूर होईल, तरी सरकार गाठ माझ्याशी आहे. ह्या कानाचा त्या काना काक देऊचाही नाही, हा, ह्याचा त्या का सांगायचंही नाही. हा. ह्या पोरा घोरतय रानात हा. आणि घालतय याच्या कानात. बोलण्याचा उद्देश तुमच्या नाही तुमच्या नाही चल. याच्या कानात घालतय आणि जितो आपण आपण मारतोय कावळ्या कुत्र्या कोल्या खांदे येतोय. शोरसेन आतापर्यंत तुझा डाव सफल होतोय. आजूबाजूचे सर्व मार्ग बंद केले, एकच मार्ग शिल्लक आहे, तो म्हणजे या कांचनपूरचा सम्राट. सम्राटाला संपवलं की आपलं काम झालं. देशाचा स्वतंत्र आणि अभिमान या सर्वसांची जबाबदारी आमच्या माथी घेतली आणि हे राजकारण आम्ही चालवतो आहोत. आमच्या स्वाधीन अट्टारी ही राखाच्या गंजेनं सेना, त्याचप्रमाणे अमात्य लोकपाल हे सर्व आमच्या स्वाधीन आहेत. हा राजकाळ आम्ही सुख समाधान पार करतोय. परमेश्वर कृपेनं आम्हाला कोणत्याही गोष्टीची मिळून नाही. सुख समृद्धी आहे, ऐश्वर्य आहे, धन आहे, द्रव्य आहे, कोणत्याही गोष्टीत आम्हाला उणीव नाही. त्या देवानं माझ्या कुचिकुला एक सुंदर कन्यासह जन्माला घातलेली आहे. मग मी अतृप्त नाही, पूर्ण तृप्त आहे. हे देवा, तुझ्या चरणी माझी प्रार्थना आहे. या शासनाची एक एक पायरी चढत असताना मनाचा एकच कायच होतो की आपली वेळोवेळी आठवण करावी. एखादा तारा आकाशात जन्माला यावा, तो तारा प्रकाशमान व्हावा, इतर तारानं त्यानं प्रकाश द्यावा. त्याप्रमाणे या शासनी बसल्यावर सर्वांना आमचा प्रकाश पोहोचतो. राजा म्हणून आम्हाला नमस्कार केल्यावर आम्ही त्याला आशीर्वाद देतो. या सर्वाला कारणीभूत कोण असेल तर तो सर्वसाक्षी परमेश्वर. तेव्हा तुमच्या जनी माझा प्रतांग नमस्कार. सुंदर तारा नवी उगवला,
होईना आपला शिवा आशीर्वाद मिळाला खरा धन्य झालो मी. पण दरबार कसा सोना सोना दिसतोय. त्या बाजूने आतापर्यंत माझं मन जवण्याचं कार्य केलं. या पायाजवळची भेट घेतली आणि ती बिरगू लागली की मनाला असं वाटतं की क्षण मात्र आपल्यापासून तिथून होऊ नये. पण ही अजून या दरबारी नाही का येईल, अगदी वेळी येईल एवढा विश्वास. रतिमुनी मदन मंदिरी मदनाते वर दान तुला का मदनाते वर दान तुला का मदनाते वर दान तुला का. रतिमुनी सुंदर मदन मंदिरी रतिमुनी सुंदर मदन मंदिरी मदनाते वर दान तुला का मदनाते वर दान तुला का मदनाते वर. हो बाबा. दुर्व्या आणि एक शब्दही बोलायचा नाही. हे पहा मला हात लावायचा नाही. माझा हत्ती स्वभाव किती आहे हे ठाऊक आहे ना तुला. किती वेळ झाला तुला या दरबारीची वाट पाहत मी बसलाय. बाप म्हणते काय वाटतं तुला, काय समजतेस तू. बाबा विलंब का झाला माहिती आहे का? याच्या मुळाशी कारणीभूत कोण असतील? अहो चक्क त्याने माझा मार्ग अडविला. कोणी हो हो त्यांनी हो हो. मग त्यांच्या गोष्टीला काय गेली होती. का म्हणते त्या मी त्यांच्या गोष्टीला नाही गेले हो. मग त्याच माझ्या गोष्टी झाल्या. त्या हो हो त्या म्हणते कोण. त्या म्हणते माझ्या मैत्रिणी. मैत्रिणी म्हणजे आशा उषा कुंदा चंदा मंदावली. दुर्मिळा. बस म्हणून मी सांगितलं नाही. आज्ञेचं पालन तंतोतंत व्हायला हवं. बस म्हटल्यावर बसलं पाहिजे, उठ म्हटल्यावर उठलं पाहिजे. हे ठाऊक आहे ना. हो हो. आता वाईट हो हो. मन आनंदित झालं. मला बिलगायचं नाही. पण बाबा मी मला हात लावायचा नाही. पण माझी एक विनंती आहे हो. तसे माझे बाबा चांगले पण माझी विनंती. तुला काय वाटतं मी तुझ्यावर रागवलोय काय? आणि रागानं लाल बुंद झालो असं वाटलं का तुला. अगं हे थोतांड आहे. हेच खरं. त्या मनी राग असतो त्या ठिकाणी प्रेम हे असतं. हे तुला ठाऊक नाही. म्हटले माझ्यावर जे तुम्ही ज्या क्षणी माझ्या लेकरासमोर दाखवलं ते फक्त रागवण्याचं नाट्य निर्माण केलं. अगं सोंग केलं सोंग. अगं तू एक क्षणी या ठिकाणी नसली की मनाला चुकल्यासारखं होतं. मनाला राहावेल असं वाटतं म्हणून मी थोडा वेळ तुझ्यावर राबवते. पण माझी इच्छा पूर्ण होईल. इच्छा हो हो. आता पण इच्छा पूर्ण केली नाही असं झालं केव्हा. मग जी असेल ती पटकन बोल आणि चटकन जा. माझी इच्छा एकच शोभा पाहण्यासाठी नव्हे तर अरण्याच्या ठिकाणी शिकार साध्य करण्यासाठी जावं. शिकार साध्य हो. करायला शस्त्रकला अस्त्रकला सारा विद्येत तुला पारंगत केलाय. माझी कन्या आहे. अर्थात विजयानं मंदिर आहे याच्यात कोणी संशय नाही. पण थोडा संशय. संशय हा तो का म्हणून? अगं अरण्य शिकार साध्य करणं म्हणजे सामान्य गोष्ट नाही. स्त्रीनं प्रयत्न करावेत नाही असं म्हणत नाही. पण त्याला सुद्धा मेधा मर्यादा आहे. त्या मेधा छातीनं आम्ही जाणार त्या छातीनं तुम्ही जाऊ शकत नाही. कारण भित्रेपण हा तुमचा रचणार किती पराजय असला तरी एखादा योद्धा त्याच्या मनी थोडी शंका निर्माण होते. अहो पण मला सांगा मी वीर बापाची वीर कन्या मग माझ्या बाबतीत संशय मुळे चिंता करू नका. कारण आपण मला सर्व शस्त्र अस्त्र विद्येत मला निपुण तर केलं. हो हो त्याबद्दल संशय नाही. मग तसं संकट आलं असेल तर त्या संकटाला धैर्यानं तोंड देशील एवढा विश्वास माझ्या मनात आहे. जाऊ? जायचंच आहे. आणि आत्ता हो उद्या गेल्यावर नाही चालणार. नाही हो मी चटकन जाणार आणि पटकन येणार. आणि समजा नाही तुला पाठवलं तर काय? रागानं लालबुंद होणार. रागानं जसं असेल एक शब्दही बोलणार नाही. अन्न काही खाणारच नाही. पाणी तेवढं पी. होय ना. हो कारण हा आत्मा शांत व्हायला हवा.
जा जाऊ जा आनंदाने जा कारण वेळी जायचं आणि वेळी यायचं. वेळ होईल, वाट लागल्याने. रत्नजडी सिंहासनावर विराजमान होऊन लाखांना न्याय देणाऱ्या न्यायदेवते आपल्या पायाचा पायी मानाचा मुद्रा करतो. शिवम भवतु मंगलम. समाधान झालं. इच्छा पूर्ण होईल, विजयी भव. महाराज तुमचे आशीर्वाद आम्हाला दुप्पट बळ देतात, पण शंका कशाची? बसू. बसा ना. महाराज आता तुमची कन्या घाई गडबडीनं कुठे गेली? एकुलती एकच कन्या आहे. होय तर तिचे लाड पुरवणं हे माझं काम आहे. पुरवलेच पाहिजे. आणि त्या इच्छा पूर्ततेसाठी हा. आज्ञा घेऊन गेली आहे पण गेली कुठे? अरण्यात हा? शिकार साध्य करायला. महाराज अनुभवी आहात तुम्ही. ज्या विद्येनं तिला आम्ही मंडित केली आहे त्या विद्येची परीक्षा घ्यायला गेली आहे. महाराज लहान तोंडी मोठा घास घेतो, क्षमा करा. का? कारण अहो वयानं वाढली आहे, पण अक्कल कुठे वाढली आहे? म्हणजे माझी कन्या अक्कल सिद्ध आहे. तसं तसं म्हणत नाही, तसं म्हणत नाही. हा. पण अरण्यात गेल्यानंतर एखादं संकट येईल, व्याघ्र झडपतात, परशत्रू आक्रमण करतील, संकटात सापडेल, मग काय? मी पण अगदी म्हणाले काय? तसं संकट आलं असेल तर त्या संकटाला धरण्यात तोंड देण्याची पूर्ण आपली तयारी आहे. अहो प्रत्येकाचा आत्मविश्वास बोलतो, पण जेव्हा प्रसंग उभा असतो ना तेव्हा कोण कुणाचा नसतो. म्हणते केव्हा केव्हा आत्मविश्वास सुद्धा पोपट ठरतो. आत्मविश्वास आत्मघाताला कारणीभूत ठरतो. तेव्हा हा महाराज मला तर शंका वाटते कशाबद्दल? तिच्याबद्दल. एकटी गेली म्हणून हो, न जाणो काही घडलं तर काय? ते पाहायला फार डोईजड होईल. तर कोण? हो तेव्हा आपलं मी काही तुझे हा, आपलं म्हणणं रास्त आहे. म्हणा. संकट परंपरा सांगून केव्हा येत होय नसते. तर आणि अचानक संकट आल्यावर हं? त्याला धैर्यानं तोंड देता देता एखादा आणखी दुसरा प्रसंग बघायला मग काय करणार? तर त्यावेळी कुणीतरी दुसरा साथीला हवा. आवाज. आणि तो रक्षण दाता जर असेल तर? तर ते संकट टळून जातं. माझं तेच म्हणणं आहे. मग माझी तुम्हाला आज्ञा आहे. बोला. या राष्ट्राचे सेनानी तुम्ही आहात, होय तर अर्थात मी तुमच्यावर जबाबदारी सोपवली. वाटेल ती जबाबदारी द्या. त्या संरक्षणाची जबाबदारी तुमच्या माती. ती एकटीगिरी आहे. तिला जे आवश्यक असेल ते संरक्षण तुम्ही देऊ शकता. माझी इच्छा तीच आहे. राज रक्त सांभाळणं हे आमच्या रक्तात आहे. महाराज चला तुमचा आशीर्वाद घेऊन माझ्या सुरक्षित या ठिकाणी पोहोचती करा म्हणजे झालं. माझ्या प्राणाच्या पलीकडे तिच्या प्राणाचं रक्षण करीन. बरोबर आहे. सावधगिरीचा इशारा आहे. ज्ञान आलेलं संकट निवारण करण्यासाठी आमची योजना आपण करावी. हा शब्द बोलण्यापूर्वी आम्ही त्यांच्यावर जबाबदारी सोडली आहे. पण आपणही त्याचा कानोसा घेणं हे मस्त कसं बधीर होत आहे. विचाराचा विचार बनलेला सर्वांग कसं या क्षणी बेभान होत आहे. या निबिड निर्जन अशा अरण्यात एकसारखा वनवन भटकतोय. आशाभूत बनणारा प्रत्येकाकडे पाहण्याचा प्रयत्न माझ्या कर्मे घडला जातोय. प्रसन्न मुद्रा क्षणार्धात माझी म्लान होते. आणि विचाराचा विचार बनलेला एक कवी या घनदाट अरण्यात वनवन वनवन भटकण्याचा प्रयत्न करतोय. या समोरच्या भिल्ल जमातीत मी वावरतोय. लहानाचा मोठा या भिल्ल वस्तीत होतोय.